मंगरुळपीर शहरात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने पेट्रोल डिझेल दरवाढी बाबत तिरडी मोर्चा काढण्यात आला. यावेळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून मोटरसायकलच्या प्रतिकात्मक स्वरूपात गाडीची तिरडी यात्रा काढण्यात आली. केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली. केंद्र सरकारने डिझेल पेट्रोल दरवाढीच्या धोरणाच्या विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी आक्रमक झाले असून त्यांनी तहसीलदारांना निवेदन दिले. आज आंदोलन आहे. देशामध्ये पेट्रोल डिझेल आणि गॅसचे भाव वाढलेत. ते भाव त्वरित कमी केले पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्याला आणि सामान्य माणसाला न्याय दिला पाहिजे. गृहिणीला न्याय दिला पाहिजे. गॅसचे भाव कमी करू हा आमचा पहिला आंदोलनाची भूमिका आहे. दुसरा महत्त्वाचा म्हणजे जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, त्याच्यामुळे ओला दुष्काळ या जिल्ह्यामध्ये जाहीर झाला पाहिजे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे ही भूमिका घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज जिल्ह्यामध्ये संपूर्ण साहित तालुक्यामध्ये आंदोलन उभी करते. प्रातिनिधित्वावरती मी आज इथं वाशिम जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मंगरुळपीरला उपस्थित आहे आणि तुमच्यासमोर हे आमचं ओला दुष्काळ जाहीर व्हावा ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर जे काही पोलिसांच्या हप्तेगिरी जोरात सुरू आहे ते थांबले पाहिजे, नाहीतर पोलिसांच्या विरोधात सुद्धा पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आंदोलन करेल. वाढती बेरोजगारी आणि शेतमालाचा कमी भाव आणि पेट्रोल डिझेल दरवाढीचा फटका सर्वसामान्य माणसाला बसला आहे. तसेच गॅस सिलेंडर दरवाढीने आकाशाला गवसणी घातली आहे आणि गृहिणीचे बजेट कोलमडले आहे. असे असताना जिल्ह्यातील शेतकरी राजाला ओल्या दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतमालाची नुकसान भरपाई करून द्यावी अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या शेतीचा पंचनामा करून त्वरित शेतमालाचा मोबदला मिळावा यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने तिरडी मोर्चा काढण्यात आला असून रास्ता रोको आंदोलन करून केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध नोंदवला आहे. या रास्ता रोको आंदोलनात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, समाजशील न्यूज, मंगरुळपीर, वाशिम.